हाय फ्रेंड्स, वेलकम टू मालवणी तडका। आज आपण खेकडा मसाला ही रेसिपी पाहणार आहोत। हे जे खेकडे आहेत हे सर्व मादे आहेत। मादे कशा ओळखायच्या? हे जर त्याच्यावर हा जो भाग असतो त्याच्यावर जर हे काळे पट्टे असतील तर त्या माद्या असतात। हे चिखलातले खेकडे आहेत, त्यामुळे आपण त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे। मी इथे किशीचा वापर केलेला आहे। नारळाची जी किशी असते, काथा असतो, त्याचा वापर केलेला आहे साफ करण्यासाठी। त्यांना साफ करणं खूप गरजेचं असतं, कारण नाहीतर मग इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं। खूप चिखल असतो। हे सुद्धा त्याचे पाय आहेत, पाय सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आपण। हे छोटे पाय आहेत, ते थोडे त्याचा जो शेवटचा भाग असतो तो कट करून घेतलेला आहे। यामध्ये मांस असतं, हे मिक्सरला लावून त्याचा रस काढला जातो, पण मी त्या पद्धतीने नाही करणार आहे। मी हे एकत्र शिजवून घेणार आहे। पारंपरिक पद्धतीचा खेकडा मसाला ही रेसिपी आपण आधी पाहिलेली आहे। मी हे थोडं वेगळ्या पद्धतीने करणार आहे। आधी मी खेकडे शिजवून घेणार आहे, वाटून न टाकता शिजवून घेणार आहे। त्यासाठी साहित्य घेतलेले आहे, इथे घेतलेलं आहे कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, त्याचबरोबर हे आहे हळद आणि हिंग, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। हा मालवणी मसाला घेतलेला आहे। ठेचलेला लसूण घेतलेला आहे आपण। कढई तापत ठेवलेली आहे, तेल घालून घेऊया आपण यामध्ये। तेल छान तापलेलं आहे, लसूण घालून घ्यायचे फोडणीसाठी। आता आपण हिंग आणि हळद घालून घेणार आहोत। मसाला घालून घ्यायचा, आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची। गॅस बारीक ठेवायचे। आता आपण यामध्ये खेकडे सोडून घेणार आहोत। तुम्ही हवं तर त्याचे 2 भाग करू शकता एका खेकड्याचे, जर मोठे असतील तर। सर्व खेकडे आपण घालून घेणार आहोत, त्याचबरोबर त्याचे पाय सुद्धा घालून घेणार आहोत। डेंगे हे आता आपण हे जे पाणी त्याचं निघालं होतं ते घालून घेणार आहोत। चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपण। त्याचबरोबर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही त्याला, मी हे पाणी घालून घेते। साधारण 1 ग्लास पाणी घातलेलं आहे यामध्ये आपण। आता आपण 15 ते 20 मिनिटं याला शिजू देणार आहोत। झाकण ठेवून द्यायचे।
साधारण 20 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान शिजलेले आहेत खेकडे. जसं आपण मटण शिजवून घेतो त्यानंतर त्याला मसाला तयार करतो त्याचप्रमाणे आपण करणार आहोत ही रेसिपी. आता मी गॅस बंद करून घेणार आहे, त्यानंतर त्याचा मसाला तयार करून घेणार आहे. आता आपण खेकड्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. हा मालवणी मसाला घेतलेला आहे, हळद, हिंग घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, त्यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीर ॲड आहे. टोमॅटो एक बारीक करून घेतलेला आहे, चवीनुसार मीठ. 3 टेबलस्पून भाजलेल्या कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. याचा व्हिडिओ आपण आधीच अपलोड केलेला आहे. कढई तापत ठेवलेली आहे, तेल टाकून घेणार आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण कांदा, कढीपत्ता टाकून घेणार आहोत. कांदा गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये आपण आता मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे हिंग, हळद टाकून घ्यायची, आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची. हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आपण. परतून झाल्यानंतर टोमॅटो प्युरी घालून घ्यायची. साधारण 1 ते 2 मिनिटं हे मिश्रण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. आता आपण कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून घेणार आहोत. तेही आपण 2-3 मिनिटं छान असं परतून घ्यायचंय. यामध्ये मसाला चांगला भाजला गेला पाहिजे. मसाला छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण हे आता शिजवलेले खेकडे घालून घेणार आहोत. त्याचबरोबर त्याचा हा जो रस्सा आहे तोही घालून घेणार आहोत. आता आपण गॅस मध्यम करायचे आणि साधारण 7-8 मिनिटं ह्याला खूप छान शिजू द्यायचे. तसे खेकडे शिजलेले आहेत. यामध्ये मी आता मीठ ऍड करणार आहे. आपण आधीच मीठ घातलेले आहे, त्यामुळे मीठ परत घालताना खूप जपून घालायचे. मध्यम गॅस ठेवून हे मी 7 ते 8 मिनिटं अजून शिजवून घेणार आहे. झणझणीत खेकडा मसाला तयार आहे शिजून. तुम्ही पाहू शकता कलर फार सुंदर आलेला आहे. खेकडे हे आधीच आपण शिजवून घेतले होते, त्यामुळे मी आता त्यावर झाकण ठेवून शिजवले नव्हते. साधारण हा रस्सा थोडासा मला घट्ट हवा होता, त्यामुळे आपली रेसिपी तयार आहे. सगळ्यात शेवटी आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. माझी ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.